सेशन मध्ये ट्रेनिंग केलेलं आहे. So this is a part 2 of our session. This is most important, right? So check out again. Okay. This is a part 2 now. See now what I'm going to do. Function with the argument, right? Function with the argument. So what is the exactly meaning of that? DEF labs. This is my function name. And what I'm going to do. Mayuri? I think someone's voice is still. Okay, now. So now function with the argument now. Check out. What I'm going to do, n is equals to, suppose I'm taking the 5, comma. Okay. And city is equals to, suppose Mumbai. And comma. Okay. And this much is enough. Okay. So n is equals to 5 and city is equals to Mumbai. And what I'm going to do, if city equals to Mumbai, then okay, print what? Data science. Okay. Else colon, check out. And now what I'm going to add, more than one conditions. मग मला आपल्याला काय पास करायला पाहिजे? एल इफ पास करावं लागेल, बरोबर आहे. सो एलिफ and city, what? City equals to पुणे असेल तर मला काय करायचंय, फॉर लूप मध्ये फॉर एक्स इन रेंज ब्रॅकेट मध्ये एन पास केला, कोलन दिला, आणि इथं मी प्रिंट मध्ये मी पास करणार पुणे इज आयटी सिटी. ओके, पुणे इज अ आयटी सिटी. आता बघा इथं काय करतोय आपण. आता जेव्हा पण मी फंक्शनला कॉल देणार, आता तुम्हाला माहिती आहे फंक्शनला मी कॉल द्यायला पाहिजे. फंक्शनचे दोन आर्ग्युमेंट्स कोणते कोणते? एन आणि कोणता? सिटी. समजा मी आहे असं एक्झिक्यूट केला, न एन ची व्हॅल्यू घेता ना सिटीची व्हॅल्यू घेता, कारण इथं बाय डिफॉल्ट आर्ग्युमेंट्स दोन पडलेले आहेत. आणि मी जेव्हा ह्याला कॉल दिला की बघा इथं काय मिळालं रे त्याला, डेटा सायन्स मिळाला. तुम्ही म्हणाल की अरे डेटा सायन्स आन्सर येण्या पाठीमागचं कारण काय? कारण सिटी कोण आहे रे? मुंबई. आणि सिटी इज इक्वल्स टू मुंबई जर झाला तर आपल्याला काय प्रिंट करायचं होतं? डेटा सायन्स. पण आपल्याला आता काय करायचंय बघा, ह्या लॅब्स मध्ये ना मी एन ची जी व्हॅल्यू आहे ती मी इथं 3 पास केला बघा, आणि कॉमा देऊन, ओके, कॉमा देऊन मी सिटीची जी व्हॅल्यू आहे ती सिटीची व्हॅल्यू आहे ना, मी इथं काय करतो, पुणे पास केलं बघा. 3 म्हणजे कोण? एन ची व्हॅल्यू, आणि पुणे म्हणजे कोण? सिटीची व्हॅल्यू. आणि जर मी ह्याला एक्झिक्यूट केला तर आन्सर बघा, पुणे इज आयटी सिटी, पुणे इज आयटी सिटी, पुणे इज आयटी सिटी होण्या पाठीमागचं कारण काय? इथं रेंज मध्ये आपण एन पास केलेला आहे, एन ची व्हॅल्यू किती आहे? 5. पण मी इथून पास करताना 3 पास केले, मग हा एनचा व्हॅल्यू काय होणार? ओव्हरलॅप होणार, म्हणजेच चेंज होणार, एक्सचेंज होणार. 5 बाजूला जाईल आणि 3 जाणार इथं, आणि हा लूप किती वेळा फिरणार? 3 टाइम्स. पुणे इज आयटी सिटी. आता तुम्ही म्हणा की सर ह्या आतमध्ये कसं गेला तो? सिटीचं नाव काय आहे? पुणे. पुणे इज इक्वल्स टू पुणे काय आहे? आर यू गेटिंग माय पॉइंट? येस और नो? Yes, sir. आता तुम्ही म्हणणार की अजून सिंपल एक्झाम्पल बघूया, अजून सिंपल बघा. आता मी काय करणार, डीईएफ, ओके, आणि स्टुडंट नावाचा मी एक फंक्शन घेतला, स्टुडंट्स, आणि इथं कोलन दिला बघा, कोलन दिला, स्टुडंट्स नावाचा फंक्शन घेतला आणि कोलन दिला. आता मला काय करायचं माहितीये का, मी फॉर लूप घेतला, फॉर एक्स इन रेंज, आणि इथं मार्क्स म्हणून घेतला, मार्क्स नाही एन घेतला, ओके, आणि कोलन दिला.
इथं एन घेतला मी आणि इथं काय होतं बघा आता एम के इक्वल्स टू इंट आपण असं करू इनपुट घेऊया एंटर स्टुडंट्स नेम ओके आणि इथं आपण काय करू नेम घेऊया आणि ह्या नेमला आहे ना आपल्याला एका लिस्ट मध्ये स्टोअर करूया स्टूड्स नावाचा एक लिस्ट तयार केला मी ब्लँक आणि याच्यामध्ये स्टूड डॉट अपेंड तुम्हाला अपेंड माहिती आहे अपेंड आणि नेम केलं बरोबर आहे आता नेम ऍड केल्यानंतर बघा आता काय होतं मला काय करायचं आहे ज्यावेळी विराट म्हणून नाव येईल त्यावेळी मला क्रिकेट ही इज अ क्रिकेटर असं काहीतरी मेसेज द्यायचंय आणि जर समजा मेसी असं नाव आलं तर मला काय करायचंय ही इज अ फुटबॉलर आणि जर मेसी आणि विराट सोडून कोणी आलं तर दीज आर द डिफरंट पीपल्स असं काहीतरी नाव आहे दीज आर द नॉट प्लेयर्स असं काहीतरी यायला पाहिजे मग मी पहिला काय केलं इथे सगळ्यांची नावं ऍड केली कशामध्ये स्टूडमध्ये आणि मला आता काय करायचं माहितीये विराट आला तर क्रिकेटर आणि मेसी आला तर फुटबॉलर करायचंय तर मी काय करणार पुन्हा फॉर x1 इन लिस्ट कोणती घ्यायची रे स्टूड मध्ये नेम्स बनणार ना याच्यामध्ये मग याच्यामध्ये मी पुन्हा स्टूडला काय केलं बाबा की स्टूड मध्ये जेव्हा आपण लिस्ट जाणार त्यातला एक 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 कशामध्ये जाणार x1 मध्ये जाणार आणि x1 मध्ये गेल्यानंतर इफ बघा हा इफ x1 इक्वल्स टू डबल कोट मध्ये विराट असेल तर पुलन आणि इथं मी काय म्हणणार माहिती प्रिंट करा मेसेज x1 कॉमा डबल कोट इज ए प्लेयर इज अ क्रिकेटर CRICKET क्रिकेटर बघा सिंपल आहे बरं का आता तुम्ही म्हणणार की इथं x1 इज अ क्रिकेटर असं का कारण करंट मध्ये कोण गेलेला आहे इथं विराट गेला ना विराट इथं चेक झाला ना म्हणून इथं विराट आला मग विराट इज अ क्रिकेटर असं येणार पण मला मेसीसाठी पण करायचं आहे दुसरा डबल कंडिशन टाकण्यासाठी आपल्याला हेल्पफुल कोण आहे ELIF दॅट इज नथिंग बट एल्सिफ सो एल्सिफ हेल्प्स यू टू पास द मोर दॅन वन कंडिशन्स सो हिअर ऑल्सो x1 इक्वल्स टू डबल कोट मध्ये मेसी पुलन पुन्हा प्रिंट मध्ये गेलो आणि म्हणतो बाबा बघा काय म्हणतोय मी x1 कॉमा डबल कोट कोण रे इज अ फुटबॉलर फुटबॉलर आता एल्स मध्ये काय जर मेसी आणि विराट नसेल तर एल्स मध्ये काय टाकायचं आपल्याला इथं कंडिशन कोणती द्यायची नाही दीज आर नॉट अ प्लेयर्स गॉट इट आता बघा चला बघा हा सिंपल कोड आपण फक्त कंडिशन सिम्प्लिफाय करत गेल्यामुळे आपल्याला किती एक चांगला कोड तयार झाला बघा आणि पहिला आपण काय करणार पहिला नेम सगळे स्टूड मध्ये स्टोअर करणार आणि तेच स्टूड्स काय होणार आहेत चेकआउट होणार एक आणि एक बरोबर आहे आता चला आपल्याला किती एन द्यायचं आहे ते आपण स्वतः द्यायचं आहे ना आपल्याला एन इज इक्वल्स टू मी असं 2 नाही किंवा 1 नाही केलं मी काय करणार एन असंच ठेवलेलं आहे आणि मी इथं काय करणार बघा इथं STUDENT स्टुडंट्स इनटू द ब्रॅकेट आणि इथं मला काय टाकायचंय 5 आता बघा जसं काय मी एक्झिक्यूट करेन स्टुडंट्सला एन ची व्हॅल्यू पाहिजे होती मी पास केली 5 एक्झिक्यूट केला तर काय होणार बघा ही व्हॅल्यू जाणार एन मध्ये आणि ह्या रेंजचं काउंट किती होणार 5 टाइम्स म्हणजे हा लूप हा जो छोटावाला लूप आहे ना हा फॉर लूप वाला हा किती वेळा फिरणार आहे 5 टाइम्स म्हणजे 5 टाइम्स फिरणार म्हणजे एंटर द स्टुडंट नेम किती वेळा घेणार 5 टाइम्स डेटा कशामध्ये जाणार स्टूड मध्ये किती जाणार 5 टाइम्स आणि हाच डेटा कशामध्ये येणार दुसऱ्या फॉर लूप मध्ये कसं येणार चेक करूया बघा आता मी पहिलाच जो आहे तो मेसी टाकतो ओके मेसी नंतर समजा आपण रोहित टाकू बट रोहित इज नॉट अ पार्ट ऑफ आवर कॉन्सेप्ट
ओके, रोहित टाकला, नंतर ना रोनाल्डो टाकला, नंतर ना पेले, नंतर ना लास्ट कोण आहे रे? ओके, आता मला सांगा, मेसीला यायला पाहिजे काय? X1 इज म्हणजे मेसी इज अ फुटबॉलर यायला पाहिजे, आणि विराटला काय यायला पाहिजे? विराट इज अ क्रिकेटर. आणि जसं काय मी याला एक्झिक्यूट केला, बघा, मेसी इज अ फुटबॉलर, दीज आर द नॉट प्लेयर्स तिघांना पण बघा, हे तिघांना आलं नाहीये, कारण रोहित, रोनाल्डो आणि पेलेला आपण काय दिलंच नाही ना कंडिशन. आणि विराट लास्ट होता, तर विराट इज अ क्रिकेटर. विराट इज अ क्रिकेटर. आर यू गेटिंग माय पॉइंट एव्हरीवन? येस ऑर नो? Yes, sir. अपेंडच्या जागी इन्सर्ट यूज केला तर काय होईल? एक तर कसं आहे माहितीये का, की अपेंड केल्यामुळे फायदा काय होतो, की तुम्ही लास्टच्या पोझिशनला डेटा स्टोअर करता. म्हणजे आता एक लक्षात ठेवा, की अपेंड कसा स्टोअर करतो डेटा बघा पहिला, आणि इन्सर्ट काय करतो. इन्सर्टला पोझिशन द्यावी लागते, अपेंडला पोझिशन द्यावी लागत नाही. मी समजा फॉर एक्स इन समजा RANGE केलो, आणि म्हटलं बाबा 4 किंवा 5 टाइम्स डेटा स्टोअर करायचा आहे, आणि इथं बघा आहे असा कोड घेतो, आणि कसा रन होतो ते पण दाखवतो तुम्हाला. अपेंडचा हेल्प काय होतो, खूप जणांना कन्फ्युजन होतं, त्याचं कन्फ्युजन आपण इथंच दूर करून टाकू. आणि आहे ना, साइड बाय साइड मी त्या प्रिंटला पण हे करतो. आता बघा, स्टूडला पण प्रिंट करतो तिथं, आणि जसं काय एक्झिक्यूट होणार बघा काय होतं. मी समजा मी अभय पास केला, अरे सॉरी, स्टूडला डिफाईन नाही केलं आपण, STUD. आता होईल बघा. आता मी पुन्हा इथं धीरज आलं का, धीरज. आता मी दुसरा जो व्हॅल्यू ऍड करतो विराट समजा, तो धीरजच्या पुढे यायला नको, म्हणजे इथं बॅक साईडला इथं नाही, तो इथं त्याच्या पुढे यायला पाहिजे. म्हणून काय केलं मी बघा, धीरज विराट, म्हणजे तो काय करतो लास्ट पोझिशनला जाऊन ऍड होतो. पूजा, प्रीती, पूनम, धीरज, विराट, पूजा, प्रीती, पूनम. आता मला सांगा, जर अपेंड मी यूज केलो नाही तर प्रॉब्लेम काय होणार आहे माहितीये ना? त्याला पोझिशन द्यायला पाहिजे, पुढच्या पेजला जायला पाहिजे, किंवा सेकंड पेजला जायला पाहिजे, थर्ड पेजला जायला पाहिजे. आणि आपल्याला त्याची गरज पण नाही. आपल्याला कशाशी मतलब आहे? डेटाशी मतलब आहे, डेटा ऍड करण्याशी मतलब आहे. आता इन्सर्टच्या वेळी प्रत्येक वेळी तुम्हाला काय त्याचे लोकेशन देत बसणार आहे का? नाही. आणि ते लोकेशन तो कस्टम लेवलला द्यायला पाहिजे. म्हणजे बाबा असं, आता समजा इन्सर्ट आणि 1 कॉमा नेम. आता समजा मी जर एक्झिक्यूट केलो, आणि मी समजा अभय पास केला, तर अभय ऍड झाला. समजा मी मशीन पास केलं, तर बघा ते. आता हा कुठे ऍड व्हायलाय बघा, डेटा सायन्स कुठे ऍड झाला? फर्स्ट पोझिशनला. आता आणखीन एकदा मी जर सागर ऍड केला, तर सागर कुठे जाणार? पाठीमागे जाणार नाही, पुढे जाणार बघा First सागर. position ला. येस, एक्झॅक्टली. पूजा, बघा पूजा फर्स्ट पोझिशन. आपल्याला तसं नको आहे ना. आपल्याला काय पाहिजे, की प्रत्येक गोष्ट आहे ना ती सिक्वेन्शियली पाठीमागे जाऊन पडायला पाहिजे. इज इट करेक्ट ऑर नॉट? येस ऑर नो? Yes, sir. सो आय थिंक तुम्हाला त्या इन्सर्टला तुम्ही समजा तुम्ही असं म्हटलं की बाबा सर आम्ही -1 देऊ. आता असं बघा, इथं -1 दिलं. ओके, काही जणांचं तेवढं म्हणजे माइंडसेट असं म्हणत असाल तुम्ही, यार आपण असं चालू सर, आपण आपण अशा गोष्टी करू. बघा आता इथं सागर, सचिन, सुमित, सीमा, सोहम, झालं. सोहम कुठे ऍड झाला रे? सांगा बघू. लास्ट सोहम होता ना, मग सागर का आला? लक्षात आलं का? सागरचा -1 पोझिशन होता तो, -1. त्यामुळे तो झाला, आणि सागर कॅरी फॉरवर्ड झाला पुढे. त्यामुळे जर सिक्वेन्शियली ऍड करायचं असेल तर इन्सर्टचा यूज करू नका, अपेंडचा यूज करा. अपेंड इज हेल्पफुल टू यू. आय थिंक ज्या पद्धतीनं आपण आजच्या सेशनमध्ये ना एक्झाम्पल खूप सारे घेतलेत बरं का. माझ्या मतानं आजच्या सेशनचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला, कमीत कमी आपण 10+ एक्झाम्पल्स घेतले, अँड दीज 10+ एक्झाम्पल्स विल हेल्पफुल टू यू, राईट. माझ्या मतानं फंक्शन्स वरती तुम्हाला कुठेच एवढे एक्झाम्पल नाही भेटणार स्टडी करण्यासाठी. सो माझ्या मताने
ही जी फाईल आहे मी तुम्हाला शेअर करतोय आणि ह्याचा एक्झाम्पल जर करत कंटिन्यू चालू केला तर ह्याचा खूप यूज होईल. मी फक्त फंक्शन मधला काहीच पॉईंट घेतलाय बरं का, म्हणजे फक्त फंक्शन कॉलिंगचा घेतलेला आहे आणि पॅरामीटरचं घेतलेलं आहे. उद्या मी तुम्हाला फंक्शन रिटर्न शिकवेन आणि उद्याच्या सेशनमध्ये फंक्शन रिटर्न प्लस क्लास पण शिकवेन. ओके, आताचा जो सेशन होता तो फंक्शन मधला पार्ट 1 and 2 होता. 1 and 2. ओके, उद्या फंक्शनचा पार्ट 3 आणि क्लासचा पार्ट 1 चालू होईल. ओके, आय थिंक होप आजच्या सेशन मध्ये समजलं असेल सगळ्या गोष्टी फंक्शन बद्दल आणि उद्याच्या सेशन मध्ये आपण नक्की भेटू. तोपर्यंत मी हे फाइल्स अपलोड करून ठेवेन. ओके, येस ऑर नो, यू गॉट द पॉइंट? Yes, sir. Great. Thank you so much for today's session, guys. See you on next day, tomorrow. Thank you.